उत्तम गाय वो गाय सुनाए, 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 उत्तम गाय वो गाय सुनाए। उत्तम गाय वो गाय सुनाए, सुनाए सब गुदियन मिल साच सुरन की उपज सो करत तान। उत्तम गाय वो गाय सुनाए, उत्तम गाय उत्तम गाय वो गाय सुनाए, उत्तम गाय वो गाय सुनाए, उत्तम गाय वो गाय सुनाए, उत्तम गाय उत्तम गाय उत्तम गाय वो गाय सुनाए, उत्तम गाय वो गाय सुनाए, उत्तम गाय गाय सुनाए, गाय सुनाए, उत्तम गाय वो गाय सुनाए, उत्तम गाय सुधबानी सुध संगत के, सुधबानी सुध संगत के, सुधबानी सुध संगत के सुधबानी सुध संगत के, सुधबानी सुध संगत के ब्योरे न्यारे कर दिखाए सब पंचन में। वादी विवादी अनुवादी संवादी कर के कर बयान। उत्तम गाय वो गाय सुनाए, उत्तम गाय गम बनि प प ब म ग म ग
साम ग प मद प नि नि द प मद प म प ग म प म ग म ग रे सा उत्तम गाय नि सा ग म प नि सा नि द प म द प द द प म प ग म द प प प प ग म ग रे सा उत्तम गाय उत्तम गाय वो गाय सुनाए सुनाए उत्तम गाय उत्तम गाय वो गाय सुनाए सब गुणी जन मिल साच सुरन की उपज सो ओ तान रे उत्तम गाय वो गाय उत्तम गाय उत्तम गाय वो गाय सुनाए उत्तम गाय उत्तम गाय वो गाय सुनाए उत्तम गाय वो गाय सुनाए उत्तम गाय वो गाय सुनाए रे दादा नमस्कार. नमस्कार. आज आमच्या म्युझिक कहानिया या पॉडकास्टमध्ये मी तुमचं स्वागत करते. आणि इतकी सुंदर तुम्ही बिहागमधल्या रचनेची सुरुवात केलेली आहे, तेव्हा आपला आजचा एपिसोड बहारदार होणार नक्कीच. ही रचना कोणाची होती? ही आहे पारंपरिकच, भातखंडांच्या पुस्तकातलीच आहे. बरं. आणि रानडे गुरुजींनी थोडी त्यांच्या पद्धतीने ती मॉडिफाय केली. अच्छा, पण मग ह्याला रचना म्हणजे लक्षणगीताच्या सारखी, कारण अंतर्यामध्ये हां, त्यामध्ये ॲक्च्युली खरं म्हणजे गायकाचं वर्णन केलं आहे की गायकामध्ये काय काय अभिप्रेत आहे. उत्तम गायक जो आहे त्याने काय करायला पाहिजे. तर रागामध्ये फक्त वादी संवादी महत्त्वाचे नाहीत, तर त्या रागाच्या वादी संवादी बरोबर त्याने विवादी आणि अनुवादीची सुद्धा जाण ठेवून तो राग मांडला पाहिजे. अच्छा, पण मग हा प्रकार वेगळा आहे ना. म्हणजे जे आपण नेहमीसारखं बघतो की लक्षणगीत म्हणजे रागाची माहिती गीताच्या स्वरूपात सांगितली जाते, हा जो एक ठोकळ लक्षण गीत म्हणून म्हणताच येणार नाही, कारण रागाचं काही त्यात वर्णन गायकांचं लक्षण आहे. यस. उत्तम गाणारा गायक कसा असला पाहिजे, तर तो हे सगळं त्याला विशद करून सांगता आलं पाहिजे. क्या बात आहे. म्हणजे जे आपण जो आपल्या अभ्यासक्रमात असतं की गायकांचे गुणदोष, बरोबर, पण याच्यात दोष नाही सांगितले, तर गायक म्हणजे ते गायकांचा गुणांचं वर्णन असलेलं असं ते काव्य आहे असं आपण म्हणतो. अगदी बरोबर. खूपच छान होतं ते. आणि एक नवीन मला असं वाटतं की प्रकार आपल्याला त्यानिमित्ताने आज आपल्या या पॉडकास्टमध्ये हा पहिल्यांदाच सादर होतोय, तेव्हा मला खरंच खूप छान वाटलं. आणि ह्या निमित्ताने मला परत थोडंसं मागे जायचं आहे की तुमची गाण्याकडची सुरुवात कशी झाली, म्हणजे संगीताची सुरुवात कशी झाली. हां, म्हणजे आता हे खरं सांगायचं तर ज्या वयात काही कळत नव्हतं त्या वयापासून मला गाणं आवडत होतं असं दिसत आहे. कारण माझ्या वयाच्या 5व्या वर्षी मला माझ्या वडिलांनी एका मैफिलीला नेलं, आणि ती पंडित भीमसेनजींची मैफिल होती. आणि ती इंग्लिश स्कूलमध्ये च्या हॉलमध्ये होती. साधारण 9:15 वाजता वगैरे सुरू झाली असावी, कारण एवढं मला वेळेचं वगैरे लक्षात नाही, पण ती चांगली 3:30-4 पर्यंत चाललेली मैफिल. आणि वडिलांच्या असं लक्षात आलं की हा मुलगा न झोपता न कंटाळता पूर्ण मैफिल अटेंड केली. आणि कुठेही त्यांनी बाबा एकदा सुद्धा चला आता आपण जाऊया किंवा मध्यंतरात असं म्हणाल नाही की आपण जाऊया मला झोप येते वगैरे असं. तेव्हा त्यांना असं वाटलं की ह्याला याची गती आहे, गोडी आहे. आणि मग आमच्या घरी एक रेकॉर्ड प्लेअर होता, त्याच्यावर कायम बाबा आमचे भीमसेन बुवांच्या किंवा माणिकबाईंच्या किंवा अशा सगळ्या शास्त्रीय संगीताच्याच ज्या प्राधान्य असलेल्या ध्वनिमुद्रिका ऐकायचे. म्हणजे कधी आमच्याकडे कुठलंही भावगीत किंवा अशी रेकॉर्ड वाजली नाही. सगळ्या शास्त्रीय संगीताच्याच किंवा अगदीच गेला बाजार म्हणजे मग नाट्यसंगीताच्या, म्हणजे रामभाऊंचे जयस्तुते असेल किंवा असं, अशा रेकॉर्ड्स ऐकत ऐकत मी लहानाचा मोठा झालो. आणि ते ऐकत असताना मग माझा छंद असायचा की ती मी रेकॉर्डसारखा
शाळेच्या आपल्या वह्यांचे जे पुठ्ठे असतात हां हां हां. ते तसे गोल कट करायचो, त्याला ते बरं. मध्ये भोग पाडायचो अरे वा. आणि ते रेकॉर्ड प्लेअरच्या त्या डिस्कवर ठेवून ते प्ले करून मी गायचो. अच्छा. अशा नादात मी 3-4 ते पिना मोडल्या तेव्हा त्याच्या. तर तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ह्याला गाण्याची आवड आहे आणि हा अच्छा. चांगलं गातोय, म्हणजे त्या रेकॉर्डवर हुकूम गायचा सुद्धा प्रयत्न अच्छा. करतोय. पण खरा गाण्याचा प्रवास सुरू झाला तो वयाच्या 10व्या वर्षी, जेव्हा लीलाताई शेलारांनी ठाण्यात त्यांच्या कलायतनतर्फे एक स्पर्धा भरवली होती बरं. आणि मी काही कुठे गाणं शिकत नव्हतो. कसं म्हणजे मला टेक्निकली गाण्यातला सुद्धा माहिती नव्हता. अच्छा. म्हणजे टेक्निकल लँग्वेज गाण्यातली काहीच माहिती नव्हती. फक्त मी रेकॉर्ड एकदा ऐकली की ती मला पाठवायची वा. आणि मी ती अगदी सहज गाऊ शकायचो. बरं. तर माझ्या कुटुंबातल्या एका भावाने माझ्या फॉर्म भरून आला परस्पर तो अच्छा. स्पर्धेचा. आम्हाला घरात काहीच माहिती नाही आणि माझ्या मोठ्या बहिणीचं त्याच वेळी लग्न होतं. त्याच म्हणजे अगदी तोच कालखंड होता बरं. आणि त्यांनी सांगितलं अशी अशी स्पर्धा आहे आणि तुला या रविवारी जाऊन गायचं आहे. म्हटलं अरे काय गायचं आहे, मी असं काय स्पर्धेविरुद्ध कधी गायलो नाहीत ना. म्हणे तू आता फॉर्म भरला तर जाऊन गायचं, नुसताच इकडे तिकडे गात फिरतोस, बघू तरी तुला किती गाणं येतं असं तो मला म्हणाला. मग मी गाणं निवडलं. त्यावेळी जस्ट रेकॉर्ड आली होती तीर्थ विठ्ठलची आणि ते माझं पाठ होतं गाणं. त्यामुळे मी म्हटलं मी हेच गाणार. तर सगळे मला म्हणत होते अरे हे नको गाऊ, कठीण आहे, तुला ताल सूर अजून माहीत नाही, पेटी तबल्यावर तू कधी गायला नाहीयेस. म्हटलं मी गाणार. तर तो कॉन्फिडन्स होता. अच्छा. तो ओव्हर कॉन्फिडन्स आहे की कॉन्फिडन्स हे तिथे गायल्यानंतर कळणार होतं. तर मी गेलो आणि स्टेजवर मी बसल्यानंतर मला तबल्याला तेव्हाचे ठाण्यातले सुप्रसिद्ध आणि म्हणजे ज्येष्ठ कलाकार बरं. दादा तेलवणे होते अरे वा. आणि हार्मोनियमला सुद्धा असेच एक सिनियर हार्मोनियम वाजवत. त्यांनी मला विचारलं तुझी पट्टी काय. म्हटलं मला माहिती नाही, मी गाणं सुरू करतो, तुम्ही त्याप्रमाणे स्वर पकडा. त्यांनी मला विचारलं मग ठेका कुठला. म्हटलं तुम्ही भजनी ठेका वाजवा आणि ही लय सुरू करा. तुम्ही सुरू केल्यानंतर मी सुरू करणार, कारण रेकॉर्डमध्ये तसंच आहे. अच्छा. तर ते सगळे असे बघत आणि माझ्या त्या सुदैवाचा भाग असा की त्यावेळी परीक्षिका होत्या उषा मंगेशकर आणि दत्ता डावजेकर. ते हे सगळं प्रकार बघत होते की त्यांना वाटत होतं कोण हा मुलगा जरा थोडा जास्त कॉन्फिडंट वाटतोय, बघूया. गाणं सुरू झालं आणि त्या दोघांच्या माना डोलायला लागल्या. म्हणजे उषा मंगेशकरांनी तर सांगितलं की हा मुलगा पुढे जाऊन मोठा गायक होणार नक्की. अरे वा. आणि त्या स्पर्धेत मला दुसरं बक्षीस मिळालं. पण हे ठीक होतं. त्याच्यानंतर बहिणीचं माझ्या लग्न असल्यामुळे प्रत्यक्ष बक्षीस समारंभाला आम्हाला जाता नाही आलं. अच्छा. मग लीलाताईंच्या घरी जाऊन बक्षीस घ्यायचं असं ठरलं आणि त्यांच्या घरी आम्ही गेलो, मी आणि वडील. तर त्यांच्या मातोश्री तिथे बसलेल्या पण होत्या. मग पहिलं बक्षीस मिळालं त्याच्या स्पर्धेत? नाही, दुसरं. बरं. तर त्या तिथे बसलेल्या होत्या. तर त्यांनी विचारलं की अहो छान गायला तुमचा मुलगा, एवढासाच आहे, किती 8-10 वर्षाचा असेल, तर कोणाकडे शिकतोय तो. तर वडील म्हणाले नाही, कोणाकडे शिकत बिकत नाही येतो गाणं. तर म्हणे असं नका करू, त्याला तुम्ही पद्धतशीर गाणं शिकवा, तो चांगलं गाऊ शकतो. तर मग वडिलांनी सांगितलं की असं आमची म्हणजे तेव्हा काय फायनान्शियल कंडिशन फार छान नव्हती. तो काळच तसा होता की ऑन अँड ॲव्हरेज लोक गरीबच होते. हो हो. तर ते म्हणाले मला काय क्लासची फी बी असं काय फार परवडेल असं वाटत नाही. तर त्यांनी सांगितलं कोणी सांगितलं त्याची फी द्यायची. म्हणे मी सांगते, लीला त्याला फुकट शिकवेल. अच्छा. आणि म्हणे येऊ दे त्याला उद्यापासून. आणि मग मी जायला लागलो. असं लीलाताईंकडे माझा गाण्याच्या शिक्षणाचा श्री गणेशा झाला. क्या बात आहे. म्हणजे त्या माझ्या आद्य गुरु आणि त्यामुळे मी आजही त्यांना माझ्या कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्ताने कधी जमलं तर बोलवतो, त्यांचा सत्कार करतो, त्यांना खूप आनंद होतो. क्या बात आहे. कारण त्या आद्य गुरु त्यांनी मला श्री गणेशा शिकवला. खरंच आहे. अशा रीतीने मग सुरू झालं. मग कॉम्पिटिशन्समध्ये गोविंद पोळ्यांच्या क्लासतर्फेच दादरमध्ये कॉम्पिटिशन्स व्हायच्या. बाकी पण बऱ्याच म्हणजे बंगीय परिषद होतं, इंडिया कल्चर लीग होतं दादरलाच. तिकडे शास्त्रीय संगीत आणि सेमी क्लासिकलमध्ये नाट्यसंगीत किंवा अभंग यात मी गात होतो. आणि माझे त्यावेळेचे कॉम्पिटिटर म्हणजे आरती अंकलीकर, साधना घाणेकर म्हणजे आताची साधना सरगम, असे सगळे होते आणि मजा यायची, खूप माहोल होता. पण मग त्या ह्याच्यामध्ये म्हणजे तालमीचं गाणं परत कसं सुरू झालं नंतर? मग त्यानंतर मी म्हणजे लीलाताईंकडे मी 1-1.5 वर्ष शिकल्यानंतर त्यांना असं वाटलं की नाही, ह्याच्यापेक्षा ह्यांनी जरा जास्त चांगलं शिकायला पाहिजे. म्हणून त्यांनी त्यांचे गुरु होते भास्कर बुवा फाटक, अशोक टॉकीच्या समोर त्यांचा क्लास होता. त्यांच्याकडे मला पाठवलं की आता त्यांनी रागदारीमध्ये ख्याल किंवा असं तसं हे शिकलं पाहिजे. त्यांच्याकडे शिक्षण सुरू झालं आणि एक 76
चा मध्य ओलांडल्यानंतर नेमकं ते अकाली कॅन्सरने गेले. अच्छा. मग थोडं माझं शिक्षण थांबलं होतं. पण मग कालांतराने मी काही महिन्यांसाठी ए.के. अभ्यंकरांकडे गेलो. अच्छा. पंडित ए.के. अभ्यंकर. कारण मला किराणा घराण्याचा गाण्याचा प्रभाव जास्त होता तेव्हा. भीमसेन बुवा हे माझं त्यावेळी दैवत होतं एकदम. आणि कारण मी लहानपणापासून जास्तीत जास्त ऐकलेले गायक म्हणजे भीमसेन बुवा आणि रामभाऊ. क्या बात आहे. कारण रामभाऊ तर आमच्या म्हणजे तसं खूप घरातल्यासारखं रिलेशन होतं. ते माझ्या वडिलांना मामा म्हणायचे. कारण बरं. माझी जी आत्ते भावंड होती दादरला गोडबोले, त्यांच्या घरी सगळ्या गवयांचं उठबस असायची. अच्छा. आणि रामभाऊ वगैरे पण तिथे जायचे. तर ते सगळे भाचे यांना त्यांचे हे मामा, ते मामा म्हणायचे. म्हणून रामभाऊ आणि सुरेश बुवा पण त्यांना मामा म्हणून हाक मारायचे. अच्छा. आणि रामभाऊंचं गाणं ऐकायचा योग म्हणजे आमच्या पाटीलवाडीच्या समोर दादा पाटलांचं जे घर होतं त्यांच्याकडे अनंत चतुर्दशीला पूर्ण रात्र कार्यक्रम असायचा. अच्छा. सगळेजण गायचे. आम्ही लहान मुलांपासून सुरुवात व्हायची. मग लीलाताई गायच्या, वासुदेव जोशी गायचे. बरं. आणि मध्यंतरानंतर म्हणजे त्याला मध्यंतर म्हणायचं कशाला की 2 वाजता वगैरे रामभाऊ शेवटचं कुठलं तरी म्हणजे नाटकाचा प्रयोग संपून शेवटची गाडी पकडून रामभाऊ यायचे. बरं. आणि ते 1:45-2ला आले की जे बसायचे गायला ते 5 वाजेपर्यंत. बापरे. आणि त्यांचं गाणं ऐकण्यासाठी आम्ही पण अगदी ताटकळत असायचो की कधी रामभाऊ येतात आणि त्यांचं गाणं ऐकूया. आणि मग ते गाणं अगदी असं समोर बसून ऐकलंय. क्या बात आहे. असे सगळे संस्कार होत गेले. मग पुढे आवाज फुटला आणि नंतर मी कारेकर बुवांकडे गेलो. पण तो पण असा योग होता की त्याच्या आधी 1978 साली वसंत स्वर प्रतिष्ठानतर्फे वसंत देसाईंच्या पहिल्या स्मरणार्थ एक कॉम्पिटिशन होती. आणि त्यात ऑल ओव्हर इंडिया त्याने अनाऊन्स केली होती. पण ऑल ओव्हर इंडिया काय त्यात पार्टिसिपंट्स आले नाहीत, महाराष्ट्रातनं झाले. कारण ती कॉम्पिटिशन वसंत देसाईंच्या गाण्यांचीच होती. म्हणजे मग ती हिंदी, मराठी असतील, चित्रपट असतील किंवा नाटकातली पण असतील. अच्छा. तर त्यावेळी ती पहिली फेरी होती, ती जवळजवळ 3,500 एंट्री होत्या. अरे त्या 3,500 त्यांनी सेकंड ह्याला 100 मुलं काढली. अच्छा. तर त्यावेळी काही लोकांकडे कोणाकडे असे फोन बिन फार नव्हते. म्हणजे फोन फक्त डॉक्टर किंवा वकील यांच्याकडेच असायचे. हो. तर आमच्यावरती डॉक्टर भागवत होते. तिथे मला फोन आला दुसऱ्या दिवशी की त्या मुलाला बोलवा जरा, त्याला सांगायचं की तो दुसऱ्या राऊंडसाठी सिलेक्ट झालाय, पण त्याच्याशी बोलायचं आहे. तर ते त्यांचे नातेवाईक होते वसंत देसाईंचे. मला वाटतं मंगेश देसाईच, म्हणजे ह्याला बॉम्बे लॅबला वगैरे जे रेकॉर्ड्स ते मला म्हणाले, अहो वीर म्हणे तुम्ही गायलात खूप छान, पण तुम्ही स्वैर गायलात ते जयगंगे. तसं नाही, रेकॉर्ड सारखंच बसवायचं आहे गाणं आणि तसंच गायचं आहे. म्हटलं ही अट मला माहीत नव्हती. आणि ते म्हणजे इंटर स्कूल कॉम्पिटिशन सारखंच त्याचं स्वरूप होतं जास्त. अच्छा. आता मला प्रॉब्लेम आला की आणि त्याच्यानंतर दुसरी फेरी होती ती त्यानंतर 4 दिवसानंतर होती. त्या दुसऱ्या फेरीसाठी ते गाणं तसंच तयार करायचं. तर मला ती आता रेकॉर्ड कशी रेडिओला कधी लागली तर ऐकायला मिळणार, कारण आमच्याकडचा रेकॉर्ड प्लेअर मीच मोडला होता. मग आता ते कसं करायचं कसं. तर तेवढ्यात काय झालं, माझा एक मित्र होता शाळेतला, तो म्हणाला अरे आमच्याकडे रेकॉर्ड प्लेअर आहे आणि आमच्याकडे गाणं आहे, तू ऐक, तू रोज येऊन ऐक. मी म्हटलं मला रोज ऐकायची गरज नाही, मी एकदा येऊन ऐकीन तेवढं पुरेल मला. अरे वा. एकदा मी ते ऐकलं आणि ते माझं गाणं सेट झालं. त्या दुसऱ्या फेरीमध्ये ते तेवढं छान झालं नाही जेवढं पाहिजे होतं. पण मी त्या दुसऱ्या फेरीतून अंतिम 10 मुलांमध्ये गेलो, ज्यात साधना गाणेकर पण होती. आणि मग फायनलला ते गाणं जेव्हा गायचं होतं तेव्हा ते माझ्या डोक्यात पूर्ण पॉलिश झालं होतं. आणि ते त्या दिवशी मी ते असं गायलो की कारेकर बुवा तेव्हा मुख्य परीक्षक होते. हां, कारेकर बुवा होते, प्रभाकर पंडित होते आणि अजून तिसरे परीक्षक मला आठवत नाहीत. ते 3ही परीक्षक होते. त्या तिघांनी अगदी न विचार करता मला पहिलं बक्षीस दिलं. क्या बात है. आणि कारेकर बुवांच्या तो लक्षात होता परफॉर्मन्स, कारण माझ्या आवाजाची जात त्यांच्याशी मिळती जुळती होती. मुळात माझं नाव सुरेश आहे. सुरेश हळदणकर माझ्या बाबांचे लाडके गायक म्हणूनच ठेवले. अच्छा. तर ते एकच परंपरा होती. आणि असंच झालं 1980च्या सुमारास कारेकर बुवांना माझ्या आत्या भावाशी त्यांचे काय प्रोग्रामच्या निमित्ताने भेट झाली. तर त्याने विचारलं, तो मुलगा शामराव, तो तुमचा भाऊ आहे, तो काय करतो सध्या? तर म्हणाले काय नाही, तो आवाज फुटलाय त्यामुळे तर त्याला कोणाकडे पाठवायचा हा माझ्यापुढे प्रश्न आहे. तर म्हणाले माझ्याकडे पाठवा, त्याला माझ्याकडे द्या. आता त्याला चांगला गळा तयार करण्याची आणि असा संस्कार करण्याच्या गुरुची गरज आहे. मग मी त्यामुळे कारेकर बुवांकडे गेलो. आणि मग ते म्हणतात तसं ते रितसर रियाजी गाणं सुरू झालं.
कारण त्यांच्याकडे मी रोज सकाळी 9, 9:15ला जो पोचायचो ते 12:30-1 पर्यंत ते तंबोरा खाली ठेवेपर्यंत रोज क्या असं बात 5 आहे. वर्ष मला त्यांच्याकडे जायला मिळालं. वा, म्हणजे अशी सगळी सुरुवात. पण मग कारेकर बुवांकडे किती वर्ष? 5 वर्ष म्हणालात आता. हां, नाही 5 वर्ष रोज जात होतो. साधारण 7 वर्ष त्यांच्याकडे शिकलो. पुढे मी बँकेत नोकरीला लागल्यानंतर मग ते जमेना. म्हणजे त्यांच्यावर दौऱ्यांवर जाणं शक्य नव्हतं, कारण हो, नवीन हो. नोकरी ती सुट्ट्या नव्हत्या. बरोबर आहे. आणि तेव्हा त्यांचे दौरे पण प्रचंड असायचे. प्रचंड. तेव्हा ते एकदम फॉर्ममधला गवई, म्हणजे एक नंबरच्या भीमसेन बुवांच्या नंतरचं बुकिंग असलेलं आर्टिस्ट हो होते. हो. तर ते मला जमेना आणि मग त्यांनाही असं वाटलं की ह्याच्याच्याने काय आता गाणं होणार नाही, कारण हा आता नोकरीला लागला. बरोबर आहे. सगळं मग ते म्हणाले की आता मी नाही तुला शिकवणार. म्हटलं ठीक आहे, आता काय, आता त्याला काही इलाज हो नाही, हो मी काय मागे लागू शकत नाही. हो. पण माझ्या घरच्या फायनान्शियल कंडिशनमुळे मला बँकेतली नोकरी करणं भाग होतं. बरोबर आहे. म्हणजे माझ्या मनात किती लाख असेल की मला गाणंच करायला पाहिजे असं, बरोबर आहे. पण ते शक्य नव्हतं. त्यामुळे मी ठीक आहे असं म्हणून 1-1.5-2 वर्ष काढल्यानंतर मग माझा एक चुलत भाऊ ठाण्यातला मला म्हणाला की ठाण्यात वाय.टी. वैद्य आहेत, ते तुझे म्हणजे सिनियर गुरुबंधूच आहेत, कारण ते फाटक मास्तरांचे शिष्य, पण त्यांच्याकडे पण खूप चांगलं ज्ञान आहे. तू तिथे का नाही शिकायला सुरुवात करत? काहीतरी व्हायला पाहिजे ना, हो हो. असं बसून नको राहूस असं. म्हणून मग मी वाय.टींकडे शिकायला सुरुवात केली. आणि तिथे शिकताना मग माझं जे राहिलेला अभ्यासक्रमातला भाग होता, म्हणजे गांधर्व महामंडळाच्या परीक्षा, हां हां. ज्या मी मध्यमा पूर्णपर्यंत फाटक मास्तरांकडे एका वर्षात दिल्या. अच्छा. तेव्हा अशी मुभा होती की एका वर्षात 2 परीक्षा देऊ शकत होते. म्हणजे आता नोव्हेंबरला मी मध्यमा प्रथम दिली हां. आणि मध्यमा पूर्ण मी मेच्या सत्रामध्ये दिली. आणि सगळीकडे डिस्टिंक्शन मिळून पास झालो, कारण अरे त्यांना खात्री होती की तो हा हो करू बरोबर शकतो. आहे. आणि त्यांचा प्लॅन तर असा होता की विशारद पण लवकरात लवकर करायचं, पण तेव्हा वाटत होती की मग 10वी तरी झालेला असला पाहिजे, अच्छा. आणि त्यासाठी 2 वर्ष थांबायचं होतं. आणि मीनवाईल ते अचानक गेले, त्यामुळे ते राहिलंच होतं. आणि मग कारेकर बुवांकडे गेल्यानंतर परीक्षा हा विषयच नव्हता, बरोबर आहे. कारण ते प्रोफेशनल गाणं होतं. हां. बरोबर आहे. आणि मीही कधी विचार नाही केला, बरं मला म्हणजे सर्टिफिकेट पॉईंट ऑफ व्ह्यूनी त्या परीक्षेचा काय उपयोग नव्हता. बरोबर आहे. पण मग वाय.टींकडे गेलो आणि तेव्हा असं वाटलं की आता राहायला करून टाकूया हे, पण हां हां. असू दे. बरोबर आहे. म्हणून उपांत्य विशारद आणि विशारद हे 92 आणि 93ला केलं. अच्छा. आणि विशारदच्या माझ्या परीक्षेला मला त्यांनी 90% मार्क दिले. भारतातून सर्वप्रथम मी तेव्हा आलो. 5 पहिली पारितोषिक कॅश वा प्राइज. वा वा. म्हणजे ते पण नियम सगळे मोडले. हो. कारण मी आत्ता मध्ये तुमचा थोडासा बायोडाटा ऑनलाईन बघत होते, तर त्याच्यात त्यांनी असं सांगितलंय की अनेक घराण्यांची गायकी. हां, तो योग मला गुरुजींकडे म्हणजे रानडे गुरुजींकडे गेल्यानंतर आला. तिकडे कसा काय प्रवेश झाला? कारण हां. त्या मला मुद्द्यावरती यायचं होतं. होय. ॲक्च्युली झालं असं की तेव्हा मी 92-93ला मी पंडितराज जगन्नाथचा एक 8-10 प्रयोग केले. बरं. हां, त्यातली उस्ताद जमनलाल ज्यांची भूमिका मी केली होती, आणि तेव्हा मला त्या संगीत आपल्या राज्य नाट्य स्पर्धेमध्ये ते रंगशारदातर्फे केलं होतं. बरं. आणि तेव्हा त्या जमनलालांच्या भूमिकेसाठी जयगंगे आणि सावन घनगर्जेसाठी मला सावकारांनी गोल्ड मेडल दिलं त्यावेळी. बरं. तर ते माझा मित्र त्यामुळे झाला एकदम क्लोज फ्रेंड, मकरंद कुंडले. तो मला म्हणाला, मी तुला जर चांगलं गाणं शिकायचं असेल तर मी तुला एक मोठ्या माणसाकडे घेऊन जाईन. म्हटलं कोणाकडे? तर म्हणाला, अशोक रानडे नाव ऐकलंयस? म्हटलं हो, म्हणजे काय? म्हणे चल तुला एकदा घेऊन जातो. मग गेलो आम्ही त्यांच्याकडे. तर त्यांच्याकडे जाताना सुद्धा मग डायरेक्ट कसं जाणार? तर तो म्हणाला, त्यांच्याकडे जो ॲक्च्युली सगळे अरेंजमेंट बघतो आणि तबल्याला सगळ्या कार्यक्रमांमध्ये असतो, शेखर खांबेटे, तो माझा मित्र. म्हटलं अरे शेखर तर मला बालपणापासून ओळखतो, कारण नाट्यदर्पण रजनी आणि नाट्यसंगीत रजनीचे जे कार्यक्रम व्हायचे त्यात शेखरने माझ्यावर साथ केलेली आहे, जेव्हा मी चाइल्ड आर्टिस्ट म्हणून फेमस होतो. हो. तर मग शेखरकडे गेल्यानंतर तो म्हणाला, पण गुरुजींना तुला तुझं गाणं ऐकवायला लागेल. त्यांना जर तुझा आवाज आणि सगळं पसंत पडलं तर मग बघूया. हे शिकण्याच्या दृष्टिकोनातून नाही, तर हे एका कार्यक्रमात, बैठकीच्या लावणीचे 2 कार्यक्रम होते, त्यात एक छक्कड मला गाण्यासाठी म्हणून त्यांनी बोलवलं होतं. बरं. तर त्यांनी माझं गाणं ऐकलं आणि त्यांनी सांगितलं चालेल, याला मी शिकवीन ती छक्कड आणि हा कार्यक्रमात गाईल. बरं. आणि मग त्याच्या तालमी होत्या NCPAला, कारण गुरुजी तेव्हा NCPAला होता. मी पण मुंबईतच होतो कॉटन एक्सचेंजला, तर तिथनं मला ते सहज शक्य होतं संध्याकाळी जाणं. बरोबर आहे.
तालमीला गेलो, छक्कडची तालीम सुरू झाली. त्यांनी मला ती छक्कड सांगितली आणि त्यांनी 2 ओळी सांगितल्यानंतर मला लक्षात आलं आपण इतक्या वर्ष गाणं शिकलो ते चुकलं बहुतेक. गाणं अरे बरोबर शिकलो नाही. कारण ह्यांचं शब्दोच्चारण, यांचं मांडणं, विचारातलं स्पेसिफिकेशन हां हां. हे काहीच नाही आपल्याला कळलेलं अजून. अच्छा. आणि मग ती एक छक्कड शिकण्यापुरतं प्रवेश झाला. मी ती छक्कड त्या कार्यक्रमामध्ये गायलो आणि मला दोन्ही ठिकाणी वंसमोर आला. अच्छा. कारण आवाजाचा माझा प्रॉब्लेम नव्हताच, तो तयारच होता. बरोबर आहे. पण त्या सगळ्या आणि माझं एक त्यावेळी असा प्रकार होता की मी तालमीला जो त्यांच्याकडे जायचो, शनिवार रविवारी मोस्टली तालमी व्हायच्या, कारण दोघेही हे नोकरी करणारे, मकरंद पण आणि शेखर खांबेटे पण. तर समजा 10 वाजता तालीम असेल रविवारी सकाळी, तर 10 वाजता गेलं, आपलं गाणं शिकून झालं की उठून निघून जायचं, असं मी कधीच केलं नाही. तिथपासून शेवटपर्यंत गुरुजी ज्या ज्या थीमॅटिक कार्यक्रमाच्या रिहर्सल घेतल्या तिथपर्यंत अच्छा. संपूर्ण तालीम ऐकायची. सगळेजण शिकताना ऐकायचं. कारण बरेच लोक काय त्यांचं फक्त शिकून निघून जायचे. बरोबर आहे. मी म्हटलं आपण असं नाही करायचं, आपण ऐकूया ना हो. की काय आहे प्रकार. म्हणजे पूर्ण सगळ्या. मग कधी कधी काय व्हायचं, काही न कार्यक्रमामध्ये घेतलेल्या लावण्या पण त्यांचा जर मूड असेल तर ते नंतर आम्हाला ऐकवायचे. ही बघा, ही एक नवीन चाल आहे, ही बघा हे कसं आहे, असं. त्याच्याने खूप शिकायला मिळालं. खूपच. आणि मुळात त्यांचा दृष्टिकोन किंवा सांगीतिक विचार हे हळूहळू कळायला लागलं. बरोबर आहे. या निमित्ताने. बरोबर आहे. इमिजिएटली त्याच वर्षी जुलैमध्ये त्यांनी सावन नावाचा एक प्रोजेक्ट रेकॉर्ड करायला घेतला होता. म्हणजे कॅसेट्स त्यावेळी होत्या. ते कॅसेट्ससाठी त्यांनी सगळं सावनचे जेवढे प्रकार आहेत त्यातल्या बंदिशी असत, आणि त्यांनी त्यात शेखरला सांगितलं की सुरेशला आपण घेऊया या प्रोजेक्टमध्ये. त्या प्रोजेक्टमध्ये सरलाताई होत्या, बरं, अजय पोहनकर होते, अरे वा, कारेकर बुवा होते, म्हणजे श्रुती सडोलीकर होत्या. सगळे हे लोक होती, पण त्यांच्यावर मातब्बर मंडळी. आणि मी आणि कल्याणीच त्यावेळी ज्युनियर होतो तिथे सगळ्यात, की ज्यांना नाव नाही तसं, आणि मंजुषा. हो, म्हणजे आम्ही अगदी ज्युनियर. बरोबर आहे. तर म्हटलं ही तर खूपच चांगली संधी, आता आपल्याला खूपच ऐकायला मिळेल. कारण मग सगळ्यांच्या तालमी ऐकताना त्यांना ते बंदिशी सांगायचे. आणि मला त्यांनी एक मिश्र बागेश्रीतली आणि एक शुद्ध मल्हार अशा 2 बंदिशी शिकवल्या त्यात गाण्यासाठी. अच्छा. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण गुरु जे शोधत फिरलो त्याची गरजच नाही, समोर महासागर आहे. क्या बात आहे. तर आपण कशाला इकडे तिकडे जायचं. पण फक्त त्यांच्या एकूण सगळं शिस्त आणि सगळं जो हे पाहिलं होतं प्रकार, त्यावरून हिंमत होत नव्हती विचारायची. अच्छा. रेकॉर्डिंग संपलं आमचं. रेकॉर्डिंगच्या प्रोजेक्टला पण मी माझं रेकॉर्डिंग ज्या दिवशी होतं ते वगळता त्यांनी ते वगैरे गाणार होते तेव्हा पण जाऊन बसत होतो. अच्छा. ते सगळं ते बघत होते. पण गुरुजी खूपच तोलून मापून बोलणारे असल्यामुळे अच्छा ते काय फारसं त्यांचं मन समजू शकत नाही अशा परिस्थितीत असायचं. बोलायचं वगैरे सगळ्यांशी खूप छान. अच्छा. रेकॉर्डिंग संपल्यानंतर त्या दिवशी मी त्यांना म्हटलं, गुरुजी म्हटलं असं असं आहे आणि माझी इच्छा आहे की मला तुमच्याकडे गाणं शिकायचं आहे. ही 93च्या ऑगस्टमधली वगैरे गोष्ट आहे, जुलै ऑगस्ट. बरं. तर म्हणाले आधी तू कुठे शिकत होतास, तिथे विचारलंस का तू, त्या गुरुला तुला विचारावं लागेल. म्हटलं नाही, ते माझं केव्हा लॉंग बॅक बंद झालं. मी नाव सांगितलं, म्हटलं मी असं असं शिकत होतो, पण म्हटलं मी नोकरीला लागल्यामुळे त्यांनी सांगितलं की आता तुला मी नाही शिकवणार. तर म्हणे मी शिकवीन, पण मी दर बुधवारी, शनिवारी आणि रविवारी 8 वाजता गायला बसतो, तेव्हा तिथे तुला यावं लागेल रोज, म्हणजे त्या 3 वारी न चुकता. बरं. म्हटलं ठीक आहे, येईन मी. मग गेलो. पहिल्याच दिवशी आम्हाला पावसाळ्यातले दिवस असल्यामुळे मोटरसायकलवरून जात असताना मोटरसायकलचा थोडा प्रॉब्लेम झाला म्हणून 5 मिनटं उशीर झाला. आतमध्ये त्यांचं गाणं म्हणजे त्या हॉल आणि आतमध्ये त्यांची रियाजाची खोली, तिथे ते गाणं सुरू झालं होतं. तर आम्ही गेलो, तर काकूंनी दार उघडलं, बसलो. म्हटलं जाऊ का आतमध्ये. थांब म्हणाले, विचारून येते. आत जाऊन विचार. त्यांनी सांगितलं की पाहुण्यांना म्हणून चहा घ्या आणि निघा. ऐगो. परत आलो आम्ही, मी आणि माझ्यावर सुहास चितळे होता. परत आलो आम्ही. आणि मग नंतर लक्षात घेतलं की 8ला म्हणजे आपण 8ला 10 कमी असताना हजर पाहिजे तिथे. क्या बात आहे. 8 वाजल्यानंतर म्हणजे पहिला धडा हा मिळाला, वेळेची शिस्त एकदम. फक्त मी त्यांना एक सांगितलं की म्हटलं मी बुधवार आणि शनिवार वर्किंग असल्यामुळे मी 8 वाजता येत जाईन, पण 9:45 वाजता निघेन, कारण तेव्हा बँकेचं टायमिंग 11:15 होतं. अच्छा. आणि मी कॉटन एक्सचेंजलाच होतो. तर मला तिथनं त्यांच्याकडनं बांद्र्याहून बसनी सायनला येऊन सायनवरनं लोकल पकडून 20 मिनिटांनी मशीद
20-25 मिनिटांनी आणि तिथून चालत कॉटन एक्सचेंज हे शक्य होतं. अच्छा. तर म्हणाले हरकत नाही, तू 9:45ला निघू शकतोस. मग ते त्यांची पद्धत तेव्हा अशी होती की 8 वाजता ते स्वतः गायला बसायचे आणि मग केदार बोडस, मी आणि अजून एक जण होता, असे 3 जण आम्ही त्यावेळी त्यांच्या समोर बसून ते गात असेल त्यात गायचं. अच्छा. असं स्पेसिफिकली म्हणून म्हणजे असं एक फ्रेज घेऊन तुम्हाला आता हे करा असं नाही, तसं नव्हतंच. आणखीन असा तो म्हणजे सुरुवात छान झाली आणि मग त्याच्यानंतर ह्या मुली बसायच्या. म्हणजे प्रवरा आचार्य होती एक शुभश्री दासगुप्ता म्हणून होती, बरं, आणि कल्याणी. अच्छा. म्हणजे ह्यांचं म्हणजे त्यांना ते शिकवायचे तेव्हा त्यांनी तंबोरा घेऊन प्रत्यक्ष एकेकीने बसायचं आणि एकेकीला शिकवायचे. ते आम्ही ऐकायचं. बरं, तो आमच्या लर्निंगचा भाग आहे, ते आम्ही ऐकायचं. 9:45पर्यंत मला ते जेवढं मिळायचं तेवढं मी ऐकून कामावर जायचो. अच्छा. असं सगळं छान चालू होतं. पण 96च्या सुमारास मला खूप अनेक आजारी आणि असा मी ग्रस्त झालो आणि मग मी ॲक्च्युली विदाऊट पेच होतो घरी. जवळजवळ 1.5 वर्ष मी घरी होतो. तर मी जाऊ शकत नव्हतो आणि त्यामुळे माझं ते शिकणं खंडित झालं त्या 1.5 वर्षासाठी. पण त्यांच्या थिमॅटिकल प्रोग्राममध्ये मी जात होतो, गात होतो. अच्छा. पण त्यावेळी असा त्यांचा थोडा गैरसमज झाला की हा बहुतेक त्यांनी शिकणं सोडलेलं दिसत आहे. आणि मीनवाईल काय झालं की 1-2 कार्यक्रमांसाठी मला पंडित शंकर अभ्यंकरांनी बोलवून सांगितलं की मी तुला काही बंदिशी देतो, तराणे देतो, ते तू गा प्रोग्राममध्ये. अच्छा. आणि मी ते गायलो. आता ते मी गायलो ते कोणीतरी त्यांना जाऊन सांगितलं की शंकर अभ्यंकरांकडे बहुतेक तो शिकतोय, कारण त्यांच्या बंदिशी तो गायला. अच्छा. तर त्यामुळे त्यांचा असा तो समज झाला. मग पुढे 98 नंतर माझी तब्येत लाईनीवर आली. पण मीनवाईल माझ्या तब्येतीच्या कारणामुळे मी बँकेच्या सगळ्या प्रोग्राममध्ये ह्याच्यात गात असल्यामुळे टॉप मॅनेजमेंटला माहिती असल्यामुळे त्यांनी मला ठाण्याला ट्रान्सफर दिली. अच्छा. की म्हणजे प्रवास तरी टाळूया असं. हो. मी ठाणा ब्रँच आलो. पण आता तिथे आल्यानंतर प्रॉब्लेम सुरू झाला, कारण ठाणा ब्रँचचं आमचं टायमिंग 8:45. अच्छा. तर मी 8ला तिथे जाऊन कसा येऊ शकणार. बरोबर आहे. तर मी जाणं माझं बंदच झालं. 98मध्ये परत एकदा मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हटलं, गुरुजी मला परत शिकायला सुरुवात करायची, पण माझा हा प्रॉब्लेम आहे की मी तुम्ही सांगता ते फक्त रविवारी सकाळी येऊ शकतो, बाकी कुठल्याही वारी मी येऊ शकत नाही. तर तुम्ही मला एकट्याला संध्याकाळी एखाद्या वारी शिकवाल का? तर म्हणाले, मी काय इथे क्लास काढून बसलोय का शिकवायला? असं मी काय शिकवत नाही, माझ्या वेळेला याचं तर ये नाही. तर असं त्यांनी मला 1 वर्ष अजिबात एंटरटेन केलं नाही. आणि मी सगळे त्यांचे कार्यक्रम आणि हे सगळं गात असून सुद्धा परत मकरंद माझ्या मदतीला धावला. मकरंदनी खूप मध्यस्थी केली, खूप मंदारणी केली. गुरुजी असं नका करू, तो येतोय म्हणतो तर तो येईल तेव्हा मी पण येतो ठेकादाराला, मला पण रागस्वरूप कळतील. मग त्यांना काय वाटलं माहीत नाही, 99मध्ये ते प्रसन्न झाले असं म्हणूया आणि म्हणाले ठीक आहे. पण म्हणाले आता एक गोष्ट सांगतो, आता माझी एक अट आहे, कारण मी तोपर्यंत व्यवस्थित थोडाफार नावारूपाला कार्यक्रम करत होतो, व्यवस्थित प्रोग्राम होत होते, पेपरमध्ये येत होतं, सगळीकडे जाहिराती होत्या, ते की ज्या वारी मी त्याला ती वेळ देईन त्या वारी कितीही मोठा प्रोग्राम आला, अगदी मोठ्या एखाद्या संमेलनातला आला, तरी शिकण्यासाठीचा वार बुडवायचा नाही. अच्छा. हे मान्य असेल तर मी शिकवीन. म्हटलं ठीक आहे, मी मान्य करतो. मी किती मोठा कार्यक्रम आला तरी तो कधी घेतला नाही ज्या दिवशी मला त्यांच्याकडचा वार होता. आणि हे व्रत मी 99 पासून गुरुजी जाईपर्यंत पाळलं. क्या बात आहे. एकदा असा प्रसंग आला की मग ती जी तालीम सुरू झाली ती मात्र 1 to 1. अच्छा. आणि ती मात्र त्यांनी अगदी व्यवस्थित एक एक राग स्वरूप सांगून त्यातल्या बंदिशी असं तसं त्याचा अर्थ, बंदिशी शिकवण्याची पण त्यांची पद्धत अशी होती की ते सुरुवातीला फक्त अस्थायी फक्त डिझाईन सांगायचे, ताल पण नाही लावून द्यायचे. ते डिझाईन समजलं की तुला ताल समजेल असं म्हणायचं. क्या बात आहे. पण डिझाईन मात्र तसंच्या तसंच आलं पाहिजे तरच पुढे गायला द्यायचे, नाही तर गायला पण नाही द्यायची. अच्छा. म्हणजे काही सिटिंगला माझी फक्त अस्थायीच शिकून झाले. बरं. कारण त्यांच्या कुठल्याच बंदिशी आणि त्यांचं कुठलंच डिझाईन सोपं कधीच नसायचं. अच्छा. आणि ते खूप सोपं वाटतं ऐकताना, कारण ते त्यांचं उच्चारण आणि त्यांची पद्धत. पण जेव्हा आपण गायला लागतो तेव्हा ते अगदी ते प्रत्येक शिकलेला माणूस आहे त्याला प्रत्येकाला नक्की माहिती आहे की ते किती कठीण आहे ते. मी तर नेहमीच म्हणायचो, गुरुजी ही हॉट सीट आहे, इथे बसल्यानंतर त्याला ते काही सुधरत नाही. बाकीचे जे पॅसिव्ह लर्निंग करतात त्यांना वाटतं किती सोपं आहे आणि ह्याला येत नाहीये, ते मध्ये बसले की त्यांचं तेच होतं म्हटलं. बरोबर आहे. तर ते
अशा पद्धतीने शिकवायला सुरुवात त्यांनी केल्यानंतर मात्र ते अखंड अक्षय चालू राहिलं. क्या बात आहे. जवळजवळ 12 वर्ष एक तप म्हणायला हरकत नाही, ते अखंड राहिलं. आणि त्यांची पद्धत होती की ती बंदिश, आता ही बंदिश आग्रा घराण्याची आहे, तर मग त्या घराण्याची गायकी त्यात आली पाहिजे, ते कसं आलं पाहिजे, अच्छा. हे जयपूरचं आहे, हे असं आहे, ह्या काही पद्धतीने त्यांनी, आणि त्यांच्या गायकीचा त्यांनी एक वेगळा विचार केलेला होता. म्हणजे ते 5 गुरूंकडे शिकलेत, माहिती आहे सगळ्यांना. तर त्यातलं गजानन बुवांची जी स्ट्रीम आहे ते गाणं आणि देवधर मास्तरांचा त्याच्यावर झालेला नंतरचा संस्कार, ह्याचा त्यांनी सुंदर मिलाफ करून स्वतंत्र स्वतःचा एक वेगळा विचार केलेली गायकी उभी केली. ती म्हणजे तर्कशुद्ध आलापी. म्हणजे त्या आलापीमध्ये काहीतरी एक निश्चित गोष्ट बाहेर आली पाहिजे. बरोबर आहे. म्हणजे इन शॉर्ट असं की जो मुद्दा आहे, म्हणजे जो स्वर आहे, बरोबर आहे, त्या स्वराभोवतीच तो पूर्ण आवर्तन आलाप फिरला पाहिजे. बरोबर आहे. असं नाही की गळा चालतोय म्हणून मध्येच तार सप्तक, मध्येच खर्ज, असं काही केलेलं त्यांना म्हणजे गाण्याला एक परफेक्ट शिस्त पाहिजे. अजिबात चालायचं नाही त्यांना. लगेच असे बघायचे एकदम. म्हणजे ते कळायचं आम्हाला की गडबड केली आपण. ते आवर्तन तसं म्हणजे तसंच आलं पाहिजे. त्याला लॉजिकल काहीतरी बेस पाहिजे. क्या बात आहे. मग 2 सुरांचे आलाप, 3 सुरांचे आलाप, मग तेवढ्यातच फिरता आलं पाहिजे. बरोबर आहे. तर मग मी त्यांना एकदा विचारलं, म्हटलं नाही कळत आहे, तुम्ही सांगा समजावून. तर म्हणाले, मी काय इथे हा घास मामाचा, हा मामीचा, हा काऊचा, हा चिवचा असं भरवायला बसलोय का? क्या बात आहे. कर घरी प्रयत्न आणि सोडव. बरं, दुसरा एक कडक हे काय, लिहून काय घ्यायचं नाही. रेकॉर्डिंग तर सोडूनच द्या. कोणाची हिंमतच नव्हती ते शिकवत असताना रेकॉर्डिंग करायची. पण समोर बसून काय लिहून नाही घ्यायचं. बरोबर आहे. ते म्हणायचे काय लिहायचं ते घरी जाऊन लिहा. मग पुढे त्यांच्यात बदल झाला. मग पुढे ते म्हणायचे की आता आज जे शिकवलंय त्या बंदिशी उतरवून काढ, चल बाहेर बसताना चहा प्यायला नुसता बसू नकोस, ते उतरव, माझ्यासमोर उतरव, त्याचं नोटेशन पण मला दाखव तू काय केलंस ते. अच्छा. आणि करेक्शन असेल तर तिथल्या तिथे सांगायचे की असं नाही, असं आहे, लिही. त्यांच्याकडे कॉम्प्युटरचे मागच्या बाजूचे ब्लँक असलेले पेपर्स फाडून ठेवलेलं पॅड असायचं, त्यातलाच कागद घ्यायचा, त्यांच्यासमोर ती बंदिश उतरवायची. हे सुरू झालं. पण एक गोष्ट लक्षात आली की त्यांनी गाण्याचा खूप वेगळा विचार केला आहे. बाहेर आपण जे गाणं ऐकतो रूढार्थाने, त्याच्यापेक्षा त्यांचा विचार खूप वेगळा होता. शब्दोच्चारणाबाबतीत खूप कटाक्ष होता की शब्द छानच आले पाहिजेत, बंदिशीचे शब्दसुद्धा चांगलेच उच्चारले पाहिजेत. जरा जरी कुठेतरी लयकारी करताना शब्द तोडला किंवा असा खेचला की ते म्हणायचे, तुझं नाव मी असं घेतलं तर तुला चालेल का, याचा विचार कर. मग तसंच त्या शब्दांचं उच्चारण तसंच व्हायला पाहिजे. आणि तो संस्कार कुठेतरी मला वाटतं म्हणून माझ्या नाट्यसंगीतामध्ये किंवा भजनांमध्ये पण आपोआप आला. बरोबर आहे की लोक जे सांगतात की तुमचं भजन किंवा नाट्यसंगीत ऐकल्यानंतर समोरच्याने उतरवून घ्यावं, इतके स्वच्छ आणि छान शब्द असतात. त्याचं कारण त्यांनी केलेले संस्कार. बरोबर आहे. आता कित्येकदा उच्चार कळतच नाहीत, काय बंदिश येते, म्हणजे त्याचं फक्त संगीताचाच फक्त सगळा आलेख आपल्याला कळत राहतो किंवा रचना कळत राहते, पण शब्दोच्चार स्पष्ट कळतच नाही. पण आत्ता बोलता बोलता तुम्ही एक काहीतरी किस्सा सांगणार होतात आणि मग आपण एका वेगळ्या मुद्द्याकडे गेलो. हो. तर 2 अशा गोष्टी 2 वेळा अशा आल्या की जेव्हा जाता येणं शक्य नाही असा प्रसंग उभा राहिला. 2005 मध्ये जो प्रलयंकारी पाऊस पडला मुंबईत, तर मी डोंबिवली शाखेत होतो तेव्हा, आणि 11 साडे 11 वाजता मी म्हटलं की काहीच्या काहीच पाऊस आहे आज, तर कठीण वाटतंय, म्हणजे कसं काय आपण. तर त्यांचाच मला फोन आला गुरुजींचा की अरे खूप पाऊस पडतोय इकडे, तू आज काय येऊ वगैरे नकोस. अच्छा. कारण एवढा पाऊस कधी पाहिला नाहीये, असा पाऊस पडतोय. आणि तो विषय, अर्थात तेव्हा मी डोंबिवलीतनंच बाहेर पडू शकलो नाही त्या दिवशी. अच्छा. सगळं बंदच झालं दुपारनंतर. त्याच्यानंतर पुढे एकदा 2007 मध्ये माझा आवाज अगदी ठार म्हणजे ठार बसला होता. म्हणजे बोलताही येत नाही अशी परिस्थिती होती, आणि तो दिवस त्यांच्याकडे जायचा होता. तर मी म्हटलं आता आपण कसं गाणार ना, तर मग नको जाऊया असं म्हणून मी 3:30 वाजता त्यांना फोन केला. आणि फोनवर त्या बसक्या आवाजात त्यांना सांगितलं की म्हटलं मी आज नाही आलो तर चालेल का, कारण म्हटलं माझा आवाज पूर्ण बसलाय. तर मला म्हणाले, आपण मला गाणं ऐकवायला येतं का? म्हटलं नाही. मग शिकायला येताना तुला ऐकता येईल ना? क्या बात आहे. मी गाईन, तू ऐकू शकशील ना, त्याला अडचण नाही ना. म्हटलं कळलं, येतो मी. म्हणजे
आता जनरली आपण बघतो की मुलं सांगतात की माझा आवाज बसलाय, मी आज येत नाही, मला थ्रोट इन्फेक्शन आहे, मी येत नाही. आता ठीक आहे, आता दुर्दैवाने या कोविड नंतर अशी परिस्थिती आहे की आपणही म्हणतो बरं न आलेलाच बरा, बरं. किंवा आपणच सांगतो बाबा सर्दी खोकला असेल तर येऊ नकोस बाबा, कारण बरोबर आहे. तुझ्यामुळे इतरांना लागण हो व्हायची. हो पण हे असे प्रसंग होते आणि ते बोलताना कोणाला स्पेअर करायचे नाहीत. हो. त्यांचा तो अधिकार होता, म्हणजे ऑफकोर्स असं नाही. पण ती सांगण्याची पद्धत पण किती मार्मिक आणि किती छान होती, आणि एका वाक्यात, की म्हणजे मी तुमचं थोडी गाणं ऐकतो, म्हणजे हे वाक्यात ते बघा ना. गाण्याबाबतीत त्यांचं जेवढं स्पेसिफिकेशन होतं ना, ते बोलण्याच्या बाबतीत आणखीन होतं. अच्छा. की एकदा असं लईला तिरकं जायला सांगत होते, लईला तिरकं जा तिरकं जा. ते काय मला ते साधत नव्हतं. मला म्हणाले, अरे काय तू जसा बोलतोस ना नेहमी तसा गा म्हणजे येईल. म्हणजे तो टिपिकल कोकणस्थानचा जो स्वभाव बाज. असतो हा हा हा. तो अगदी अगदी अचूक होता. आणि तो समोरच्याला समजायलाच पाहिजे म्हणजे. अर्थात. आणि शब्दोच्चारणाबाबतीत त्यांचं जे मगाशी मी सांगितलं की जे आग्रह होता की तसं स्वर सुद्धा लयकारी करताना आपण युजली बघतो की लयकारीमध्ये लोक लईला धक्के देणं किंवा असे प्रकार करतात, तर ते त्यांना अजिबात आवडायचं नाही. अच्छा. ते म्हणायचे स्वरांना धक्के मारू नकोस, हा. तुला जाता येताना मी असे धक्के मारून गेलो किंवा कोणी गेलं तर चालेल का? तर तू लयकारी कर, पण ती कशी असावी, तर पाण्यात मासा पोहतो, तो पाणी उडवतो का? बरोबर आहे. हो तो हो. पाणी कापतच जातो. बरोबर आहे. तशी लयकारी व्हायला पाहिजे. आता हा विचार खूप अवघड आहे हो हो आणि हा श्रोत्यांना आधी मुळात कितपत कळेल हा प्रश्न आहे. हो. त्यामुळे गाताना हे सगळं काही उतरवता येत नाही. पण ह्या अशा विचारसरणींनी त्यांनी जो प्रभाव पाडला होता, बरोबर आहे. त्यामुळे गाण्याकडे बघण्याची दृष्टी बदलली, गाणं ऐकण्याची दृष्टी बदलली. आणि त्यांचं तर नेहमीच म्हणणं असायचं की गुरु शिष्याला कला शिकवत नाही, त्याला विद्या देत नाही, त्यांनी द्यायची असते नजर. क्या बात आहे. आणि किती खरी गोष्ट आहे. खरी गोष्ट आहे. आणि त्याचं कारण हे आहे की मुळात त्यांचा भाषेवर एवढं प्रभुत्व होतं, इतक्या भाषांमध्ये त्यांनी म्हणजे प्रावीण्य मिळवलं होतं. हो. त्यामुळे साहित्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असल्यामुळे ते गाणं हा त्यांचा एक भाग आहे फक्त, आपण बघतो तो, पण ते अनेक विषयांमध्ये पारंगत होते आणि जे काय करतील ते पार मुळाशी जाऊनच करण्याचा त्यांचा स्वभाव. त्यामुळे त्यांनी कॉम्प्युटर पण आल्यानंतर कॉम्प्युटर शिकून घेऊन या सगळ्या बंदिशी, त्यांच्याकडे त्यांना येत असलेल्या सगळ्या बंदिशी, त्याची PDF बनवली स्वतः, सगळं टायपिंग प्रोग्रॅमिंग शिकून टायपिंग करून सगळी PDF बनवून ठेवली. पुढच्या पिढीसाठी भातखंड्यानंतर केलेलं हे सगळ्यात मोठं कार्य असं मला म्हणावं लागेल. खरंच आहे की आम्हाला आज त्या सगळ्या बंदिशी आमच्या समोर आहेत PDFच्या स्वरूपामध्ये. आणि फार मोठं काम त्यांनी, कारण ते कधी रिकामे बसलेले आम्ही पाहिलेच नाहीत. ते काहीतरी वाचत तरी असतील, नाहीतर काहीतरी लिहित तरी असतील. असं कधी नाही की गेलं तर काय काय गुरुजी आराम करतायत, हे आम्ही ऐकलंच नाही इतके वर्षात. अच्छा. अतिशय शिस्तशीर, अतिशय. आणि त्या कदाचित त्यांच्या सहवासामुळे सुद्धा आयुष्यात एक जी डिसिप्लिन आली, खरंच आहे. आणि त्या डिसिप्लिनमुळेच मला असं वाटतं की बँकेची पूर्ण वेळ नोकरी 37.5 वर्ष करून सुद्धा मी जे काय गाणं सांभाळू शकलो ते त्या शिस्तीमुळे. ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे नोकरी करणं हे क्रमप्राप्त होतंच, पण म्हणजे तिथली पण व्यवधानं, कारण तुम्ही पण खूप मोठ्या अधिकाराच्या ह्याच्यातनं रिटायरमेंट घेतली आहे, म्हणजे तेवढ्या जबाबदाऱ्या सांभाळणं. कारण बँकेचं काम म्हणजे काय, लोकांचे पैसा सांभाळणं तेवढा, आणि तो सचोटीने सांभाळून ते काम करणं, ही पण खूप मोठी जबाबदारी आहे. आणि गाण्यातली पण एवढी मोठी जबाबदारी, आणि आता तुम्ही शिष्य पण घडवता आहात, म्हणजे ती पण आणखीन एक मोठी जबाबदारी. तर हे सगळं कसं काय सांभाळता येतंय, आणि त्यात स्वतःचं गाणं तेवढंच छान जपणं. हां, आता हे मी सांगितलं, त्यात मी जसं गुरुजींचं आयुष्यात एवढं मोठं योगदान आहे, तसंच कारेकर बुवांचं पण खूप मोठं योगदान आहे. कारण त्यांनी मला त्या संस्कारक्षम वय होतं ते माझं, म्हणजे टीन एजमधला मी होतो, तेव्हा सतत गाण्यात कसं राहायला पाहिजे हे त्यांच्यामुळे मला कळलं. की गाणं सोडून अन्य त्यांना काय आवडायचं नाही. इकडे तिकडे कुठेतरी गेलेत, प्रोग्रामला गेल्यानंतर कुठेतरी फिरायला गेलेत, काय प्रेक्षणीय स्थळ बघायला गेलं, असं त्यांनी कधी केलं नाही. ते कायम त्यांच्या गाण्यात असायचे. हे सगळं जवळून बघितलं असल्यामुळे मला सुद्धा बँक सुटल्यानंतर अन्य काही करावं असं कधी वाटलं नाही. मित्रांवर फिरावं, पिक्चर्स बघावेत, जेव्हा वय होतं तेव्हा सुद्धा असं कधी वाटलंच नाही. म्हणजे आम्ही BComचा फायनल इयरचा पेपर टाकल्यानंतर सुद्धा मित्रांवर फिरायला जाणं पहिले
प्राधान्य नाही. पहिले घरी जाऊन तंबोरा काढून रियाजाला बसणं, हो असं जे ते संस्कार त्यांचे झाले होते गुरुजनांचे, हे या सगळ्या गुरुजनांचे मोठे संस्कार आणि उपकार आहेत आयुष्यावर, हो की त्यांनी ते आयुष्य म्हणतात तसं ते एका दिशेने ठेवलं, फोकस्ड ठेवलं. फोकस ठेवलं. आणि त्याच्यासाठी ना ते स्ट्रिक्ट होते. म्हणजे मी अतिशय तुमच्यापुढे लहान एक कलाकार आहे, पण मी माझ्या वडिलांचा एक किस्सा सांगते की ते आम्हाला कधी फार रेडिओ पण ऐकू नाही द्यायचे. तर त्याच्यामुळे कॅसेट वगैरे तेव्हा नवीन नवीन गुलाम अलींच्या कॅसेट यायला लागल्या होत्या. पण किती विचित्रपणा आहे हे आता आज आठवून हसायला येतं की आम्ही कधी ते गुरुजी म्हणजे वडिलांना कळू नये, कारण घरातच इतके विद्यार्थी शिकायला यायचे. मग काय करायचं, पांघरुणामध्ये ते टेप रेकॉर्डर थोडंसं, म्हणजे किती साधी आज हसायला येतं, काय आवाज बाहेर जात नाही की काय हो. पांघरुणाच्या, पण पांघरुणाच्या आतमध्ये बसून ती सीडी हळूच ऐकायची. पण ती जर वडिलांना कळली की मग दिवसभर शिक्षा असायची की घराच्या बाहेर जा, मग घरात येऊ नका. मग तेव्हा असं वाटायचं की आपण किती हे आहोत ना, म्हणजे बाकीचे विद्यार्थी आपल्याकडे 4-5 तास रियाजाला येतात आणि जातात, हेच माझं घर आहे तर मी जाऊ कुठे आता, असं त्यावेळेला वाटायचं. पण त्याच्यात काय होतं की तुमचा फोकस, म्हणजे आज त्या लहान वयामध्ये तेव्हा वाईट वाटायचं की अरे आता आपल्याला काहीच नाही आहे असं, किंवा कुठेतरी 3 तास सिनेमाला गेलो, हो. पण त्यांना आवडायचंच नाही. म्हणजे मी लग्नाच्या आधी कधीही सिनेमा थिएटर आतून कसं असतं हे मला कधीच माहिती नव्हतं, कारण त्यांचं सरळ म्हणणं असं की 3 तास तो तंबोरा घेऊन बैस त्याच्यापेक्षा. आता मी पुढच्या पिढीसाठी ही एक गोष्ट सांगतो खास, कारण एकदा माझ्या अगदी जवळचं नात्यातलं लग्न होतं हां. आणि ते लग्नाला मी गेलो, त्यामुळे मी कार्यकर बुवांकडे गेलो नाही. अच्छा. दुसऱ्या दिवशी मी खोलीत पाऊल टाकल्यानंतर त्यांनी जे मला लेफ्ट राईट घेतलं की तू का आला नाहीस, तर म्हटलं "हो, असं असं घरातलं लग्न होतं, तू लग्नाला गेला नसतास तर लग्न झालं नसतं का, ते अडलं असतं का?" म्हटलं नाही. मग मुहूर्ताला तुला जायला पाहिजेच होतं का, तू इथला रियाज संपवून जेवायला जायचं होतंस ना. आता म्हणे मी सांगणार आहे, म्हणजे शामरावांना पण सांगणार आहे आणि तुझ्या बाबांना पण सांगणार आहे. म्हटलं नका, तुम्ही सांगू नका, मीच तुम्हाला सांगतो, अगदी माझ्या घरातलं सख्खं लग्न असल्याशिवाय मी लग्नासाठी म्हणून कधी रियाज बुडवला असं करणार नाही. आत्ताच्या पिढीला सांगायला पाहिजे, खरंच आहे. कारण ते इतक्या फालतू कारणांसाठी येत नाहीत शिकायला. हो. अक्षरशः मी सांगतो, फालतू कारणांसाठी येत नाहीत. माझ्याकडे असाही एक शिष्य आहे की जो त्याची 12वीची परीक्षा चालू असताना हां. म्हणजे त्याचा जो वेळ होता त्या वेळेला नियमित येत होता. शेवटी मलाच त्याला सांगावं असं वाटलं, अरे बाबा आता तुझे मॅथ्स आणि सायन्सचे मेन पेपर आहेत तेव्हा तरी येऊ नकोस. हो. म्हणजे असे सगळ्या कॅटेगरी आपण बघतो. बघतो. पण तेव्हा असं वाटतं की कुठेतरी मला असे स्ट्रिक्ट गुरु मिळाले म्हणून माझं जे काय आयुष्य आहे ते एका मार्गाने व्यवस्थित चाललं. हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरातनं संपूर्ण पाठिंबा. हो. म्हणजे वडिलांनी तर तो दिलाच, कारण त्यांचंच एम होतं. खरंच आहे. मग त्यांचं ते एकच ध्येय होतं की मी गायक व्हावं. बरोबर आहे. त्यासाठी त्यांनी अक्षरशः जे जे करणं त्यांना शक्य होतं ते त्यावेळी केलं. पण नंतर महत्त्वाचा जो आपल्याकडे भाग आहे, लग्न आयुष्य- झाल्यानंतर हो, हो. जोडीदार जो येतो, खरंच आहे. त्यांनी जर तसा सपोर्ट दिला नाही तर कठीण आहे. कठीण आहे. खरंच कठीण आहे. खरंच कठीण आहे. आणि अशी उदाहरणं मी खूप बघितलीत. म्हणजे हो. काही माझे मित्र पण म्हणायचे, आता काय तुझं लग्न आलं, संपलं तुझं गाणं, आता विसर, मग मुलं होतील, मग तू ते त्या संसारात रमलास की गेलंच ते. पण माझं असं कधी झालं नाही, कारण माझ्या बायकोनी खरंच मला इतका सपोर्ट दिला राईट फ्रॉम द डे 1. पण मग त्या पण गाण्यातल्या आहेत. आवड खूप आहे, ती पण तेव्हा आधी शिकत होती. अच्छा. आणि मी मुली बघतानाच माझी ही अट होती की गाण्याची आवड असेल तरच मी, म्हणजे मग ती मुलगी नोकरी करणार नसली तरी मला चालणार होतं. अच्छा. मी अगदी LIC आणि बँकेतल्या जॉब चांगले असलेल्या मुली पण नाकारल्यात, अच्छा. कारण त्यांनी आम्हाला गाणं आवडत नाही असं सांगितलं. मी पुढे विषयच कट करायचो हो, बरोबर आहे. की मग नाही, हे जमणारच नाही. पण नंतर घरामध्ये मला जो अखंड सपोर्ट मिळाला, माझ्या बहिणींकडनं, मोठ्या बहिणींकडनं मिळाला, चुलत भावंडांकडनं मिळाला, नंतर मुलांकडनं मिळतोय पहिल्यापासूनच हो. अजूनही, तर म्हणजे असं मला वाटतं की ह्या सगळ्या आघाड्यांवर मला काही बघावं लागलं नाही. खरंच आहे. या सगळ्या आघाड्यांवर न बघितल्यामुळे मी फक्त बँक आणि गाणं हे 2 अगदी नेटाने सहज चालवू शकलो. खरंच आहे. गाणं शिकण्याची आवड जी होती त्यामुळे मग गुरुजी गेल्यानंतर 3-4 वर्षांनी मला असं वाटलं की आग्रा घराण्याची गायकी पण आपण थोडी शिकली पाहिजे. अच्छा. म्हणून मग मी बबनरावांना विचारलं. अच्छा. तर ते मला म्हणाले, अहो बबनराव तर एक अतिशय गुणी आणि अतिशय सज्जन माणूस, हो. म्हणजे इतके छान गुरु मला वाटतं मी पाहिलेच नसतील स्वभावाने.
त्यांनी मला सांगितलं, अहो पण आता मी पुण्याला राहायला गेलो तर तुम्ही कसं करणार. तर म्हटलं, अहो काका, म्हटलं त्यांना सगळे काका म्हणायचे, म्हटलं काका माझ्या सुदैवाने म्हटलं आता बँकेत सेकंड फोर्थ सॅटर्डे सुट्टी झाली आहे, मी त्या 2 शनिवारी येऊ शकतो. तर म्हणे, अहो पण तुम्ही येणार, तुमचं येण्या जाण्यातच 7 तास जाणार. म्हटलं मी करीन मॅनेज. आणि मग मी सकाळी 7 वाजता निघायचो ठाण्यातून, 10-10:30 वाजता त्यांच्याकडे पोचायचो. तेही मला मिनिमम 1.5-2 तास शिकवायचे, कारण मी एवढ्या लांबनं येतो म्हणून. त्यांच्या बाबतीतला हा एक आणखीन वेगळा किस्सा म्हणजे एकदा मी 10चं आमचं टायमिंग असायचं, 10-10:15चं, तर एकदा घाटामध्येच मी 1 तास अडकलो. आणि त्यामुळे मी जाणार तिथे मला कळलं की मला जायलाच 12:30 वाजणार. तर मी त्यांना फोन केला, म्हटलं मी लोणावळा अबाउट टर्न घेऊन जाऊ का, कारण म्हटलं मला खूप उशीर होणार, म्हणजे तुमची जेवायची वेळ तेव्हा मी तिथे पोहोचणार. तर ते म्हणाले, अहो तसं काय नाही, या तुम्ही. मी गेलो तर ते 12:15 वाजता तिथे बसलेले होते. मला म्हणाले, या सुरू करूया आपण. सुरू केलं, 2 वाजेपर्यंत शिकवलं. मी त्यांना म्हटलं, काका तुम्ही जेवलात का. तर म्हणाले, नाही नाही, तुम्हाला शिकवल्याशिवाय कसं जेवणार. त्यावेळी त्यांचं वय 88 होतं. बापरे. मी अक्षरशः त्यांना साष्टांग नमस्कार घातला त्या दिवशी. किती माया पण ही ना, शिकवण्याची, म्हणजे शिकण्यासाठी हा माणूस एवढे कष्ट घेऊन येतो, तर त्याला मी शिकवलंच पाहिजे, ही एक अर्ज खरंच आहे, म्हणजे ती सिन्सिअरिटी. त्यामुळे म्हटलं ना, ह्या गुरुजनांनी खूप काही दिलंय. खरंच आहे. विचार खरंच तुम्ही किती भाग्यवान की ह्या सगळ्या मोठमोठ्या लोकांच्याकडे, म्हणजे ती खरंच उगाच मोठी नव्हती की केवढ्या त्यांच्या मोठेपण तुम्हाला त्यांचं जवळून अनुभवायला मिळालं खरं तर. आणि मग बबनराव हळदणकरांकडे किती वर्ष. मग नाही, किती वर्ष नाही मिळाली माझ्या दुर्दैवाने, फक्त मी हार्डली 8 महिनेच त्यांच्याकडे जाऊ शकलो. त्याच्यानंतर ते गेले अचानक. त्यामुळे 8 महिने मला त्यांच्याकडे काही आग्रा घराण्याचे म्हणून असे राग मिळाले. जसा लाचारी तोडी आहे, नंतर कुकुब बिलावल सांगितला, देवगिरी चांगला वेगळा शिकवला, वेगळं स्वरूप मला मिळालं देवगिरीचं. जे आपण नेहमी ऐकतो त्याच्यापेक्षा वेगळं आहे खूप. वा, खूपच छान. जयत कल्याण सांगितला. केदारचं पण खूप असं वेगळीच त्यांची बंदिश आहे, ती मिळाली. 7-8 राग मला त्यांच्याकडनं मिळाले. काफी कानाडा सांगितला. आता बोलता बोलता आपण एक छक्कडचा एक उल्लेख ऐकला, ज्याने गुरुजींकडे सुरुवात झाली. तर ते ऐकूया का आपण. 2 वेळे ऐकवतो. हो. श्रीरंग श्रीरंग उभा विटेवरी बांधितो पटका, गेला जीवासी लावूनी चटका, हो गेला जीवासी लावूनी चटका. अजूनही आहे छान, पण मला सगळे शब्द आठवणार नाहीत म्हणून नको गडबड. ह्याच्यानंतर म्हणजे असं विचारायचं होतं की तुम्ही पण काही स्वतःच्या रचना, म्हणजे अर्थात झाल्याच असणार, कारण तुमचा स्वतःचा विचार ह्याच्यातनं पुढे तुम्ही केलाच असणार. म्हणजे रागदारीतल्या पण मी काही बंदिशी केल्या आणि त्या मला प्रसंगानुरूप सुचल्या. उदाहरण. कारण मला ऐकायचं स्वार्थी आहोत त्या बाबतीत आम्ही, की ऐकायची इच्छा आहे. असं एकदा विषय असा झाला होता की 2010च्या आधीची गोष्ट आहे की एका मित्राने मला प्रश्न विचारला, अरे तू एवढे मेहनत करतोस, इतकं सगळं गाणं शिकतोस, पण म्हणावं तसं तुला त्याचा ब्रेक मिळालेला नाही दिसत, की चांगल्या चांगल्या मोठमोठ्या संमेलनांमधनं तुझं गाणं झालेलं नाहीये, किंवा तर तुला असं कधी फ्रस्ट्रेशन येत नाही का की मी कशासाठी करतोय. तर म्हटलं नाही, मला असं वाटत. तर मग मी स्वतः त्याचा विचार करायला लागलो की खरंच आपण तपासून बघायला पाहिजे की मग आपण आपलं बँकिंग करिअर तर आपण काय असं मुद्दामून केलं नाही. आणि गाण्यात सुद्धा आपण जर एवढी मेहनत घेऊन गाणं शिकतोय किंवा रियाज करतोय नेटाने, आपण मी बँक सांभाळून सुद्धा जवळजवळ 4-4-5-5 तास रियाज करत होतो, तर कशासाठी. आणि त्याचं उत्तर मला आपोआप मिळालं. हंसध्वनीमधल्या एका बंदिशीमधनं ते आलं की करम करो ए मनुजा, करम करो ए मनुजा, जो होवे सो होने दे, करम करो ये मनुजा, यश मिले
ना मिले आनंद लुटाओ, निर्मिती का कर्म करो. अशा पद्धतीने ते आलं. क्या किंवा बात है. कौशिक कानडाबद्दल, म्हणजे कौशिक कानडाचा रियाज चालू असताना एकदा असं विचार आला की ह्यात छान अशी द्रुत काहीतरी व्हायला हवी, पण असं व्हायला हवी म्हणून रचना होत नाही. खरंच आहे. हो. तर तेव्हा मी BKCला जात होतो आणि फास्ट ट्रेनमध्ये उभा होतो आणि एका माणसाचा, भांडूपला चढलेल्या माणसाचा चांगला मोठ्या शूजचा पाय माझ्या आई गं. अंगठ्यावर पडला आणि अशी मस्तकात तिडीक गेली. पण त्या क्षणी मला ती बंदी सुचली. अरे. ही गंमत आहे की कधी काय सुचेल हे सांगता येत नाही. आणि म्हणजे शब्द आणि चाल दोन्ही एकत्र आली त्यातून, बरं. की सुंदर रूप रंगाये, सुंदर रूप रंगाये, राग सुर के साथ, ताल लय के साथ, रसिक जन के साथ गाये, सुंदर रूप रंगाये, सुंदर रूप. आनंद मनाऊ रिझाऊ रसिका को, आनंद मनाऊ रिझाऊ रसिका को, नाद ब्रह्म के सुख पाए, नाद ब्रह्म के सुख पाए, सुंदर रूप रंगाये, सुंदर रूप. क्या बात आहे. म्हणजे तो बुटावरचा पाय पडलेला केवढा फायद्यात राहिला बघा. आणि मी ऑफिसला गेल्यानंतर पहिल्यांदा सगळं लिहून काढली ती बंदिश, कारण म्हटलं नंतर आपण विसरू, अचानक सुचली तर ती विसरता कामा नये. तसंच 2006 मध्ये रत्नागिरीचे एक विनायक साठे बाबा म्हणून होऊन गेले. ते होऊन गेले त्याला खूप वर्ष झाली. बरं. त्यांचे नातू, ते आमच्या बँक ऑफ इंडियामधनं रिटायर झालेले तेव्हा 2006 मध्ये, ते मला भेटायला आले आणि म्हणाले आमच्या आजोबांचीही काही दत्तावरची भजनं आहेत, रचना आहेत, त्याला तुम्हीच चाली लावून तुम्ही गाव्यात अशी माझी इच्छा आहे. वा. तर म्हटलं हरकत नाही, पण म्हटलं मी तुम्हाला अमुक एक वेळात हे करीन असं सांगत नाही. तर मला म्हणाले फक्त एकच अट आहे की यातला एकही शब्द इकडचा तिकडे झाला नाही पाहिजे. अच्छा. म्हणजे मीटरमध्ये बसत नाही म्हणून शब्द वगळला, शब्द इकडे घेतला तिकडे, असं काही करता येणार नाही. बरं. आणि त्याने माझ्याकडे ते एक 10 पानांचं बाळ आणून दिलं. बरं. मी आपले ते बघत होतो, पण मला त्यात आपल्या संत वाङ्मयात जसं असं मीटर किंवा असं त्यात काही दिसत नव्हतं आणि मला काहीच सुचत नव्हतं. असे 1-2 महिने गेले. बरं. मग ते एकदा आले आणि म्हणाले की तुम्हाला नाही का करायचं आहे. तर म्हटलं नाही असं नाही म्हणत मी, पण म्हटलं मला अजून त्यातनं काही दिसत नाही आहे असं. मात्र मी तेव्हा डोंबिवलीला होतो तर रोज गाडीत मी ते घेऊन जायचो बरोबर बाळ, आणि ते नुसतं चालत असायचो, वाचायचो हे. आणि एक दिवशी सकाळी जाताना मला एक त्यातल्या पदावर बोट ठेवलं आणि रचना सुचली. अच्छा. म्हटलं हे बघूया कॉम्पोजिशन. ते झालं आणि येताना अजून सुचली. असं 2 दिवसात 4 सुचल्या. त्या त्यांना ऐकवल्या. त्या म्हणाल्या छान झाल्यात, हे करा. पण म्हणाले फक्त एवढंच बघा की त्या थोड्या सुबोध झाल्या पाहिजेत, कोणालाही त्या गाता आल्या पाहिजेत, भजनामध्ये वगैरे सांगता आल्या पाहिजेत. आणि मग तसे 6 चाली झाल्यानंतर आम्ही ती रेकॉर्ड केली दत्तगाथा म्हणून. मग 2 वर्षांनी ते परत आले, म्हणाले परत अजून एक 10-12 आपण भजनं करूया यातली. मग ती दिव्यगाथा अशा 2-3 सीडी त्यांच्या केल्या. पुढे 14 साली मला स्वरूपानंदांचं रचनांवर आपण सीडी करावी असं वाटलं. आणि त्या जवळजवळ 19 रचनांची मी सीडी केली. असं कॉम्पोजिशनचं कामही चालू आहे. काही तराणे पण केलेत. अशा रचना होत आहेत. होत आहेत त्या आपोआप होतात, त्या ठरवून असं म्हणजे आता करायचंच म्हणून होत नाही. खरंच आहे त्या, कारण ही शेवटी निर्मिती आहे ती अशी आपल्या म्हणण्याप्रमाणे येत नाही. आणि म्हणून वडीलही नेहमी म्हणायचे कलेचा प्रवास उलटा असतो म्हणायचे. शास्त्र बाहेरून आत जातं पण कला आतून बाहेर यायला लागते. तर त्या नियमाप्रमाणे बंदिशी जेव्हा यायच्या तेव्हा या येतात. नाहीतर खरं म्हणजे हा किस्सा खरंच तुम्ही जो सांगितला की बुटावरनी पाय दिल्यावर माणूस विवळून त्याला भांडला असता खरं तर, की तुला दिसत नाही का म्हणून, म्हणजे मोठं भांडण. पण मग खरंच एखादा स्विच ऑन व्हावा तसं माझं त्यावेळी झालं. मला फटकन एकदम डोळ्यासमोर ती आली लाईन आणि सुरू झालं कॉम्पोजिशन तिथे. तेच तर, म्हणजे असं जर प्रत्येकाला झालं तर भांडणं खरंच बंद होतील.
आणि अर्थात त्याच्यानंतर तुमच्या भारतभरातल्या सगळ्याच म्हणजे मोठमोठ्या समारोहात गाणं झालेलं मी ऐकलं आहे. हो. मला असं वाटतं सवयीत पण नाही, सवयीत अजून योग आला नाही. क्या बात आहे. मला असं वाटतं ह्या निमित्ताने आम्ही देवाजवळ अशी प्रार्थना करू की सवाईचा मंच पण लवकरच तुमच्यापर्यंत येऊ. दादा, इतक्या छान गप्पा झाल्या आणि इतक्या गोष्टी खरंच शिकायला मिळाल्या. म्हणजे मला असं वाटलं की आज आपण म्हणजे ज्या गुरुजनांच्याकडे तुम्ही शिकलात त्यांच्या ठिकाणी आज आम्ही पण जाऊन आलो. इतकं छान पद्धतीने तुम्ही सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि नवीन पिढीला पण तुम्ही घडवता आहात, कारण खूप शिष्य आज तुमचे तयार आहेत आणि मैफिली गाजवतायत त्या सगळीकडे. तर आज तुम्ही इथे आलात. म्युझिक कहाण्या आणि आमचा म्युझिक कहाण्या हा जो विषय आहे तो आम्ही ह्याच्या हेतूने केलेला आहे की एका आर्टिस्टच्या मागे, तो आर्टिस्ट तयार होण्याच्या मागे ज्या काही कहाणी आहे का, ज्या काही स्टोरीज आहेत त्या नवीन रसिकांना किंवा नवीन मुलांना त्या जशाच्या तशा, म्हणजे तुमची आज सांगण्याची पद्धत पण इतकी छान होती की मला असं मध्ये कुठेही असं वाटलं नाही की मी पण माझं काहीतरी सांगू, किंवा मी पण इतकी गुंगले होते तुमच्या ह्याच्यात की आपण त्यांनाच आज बघतो आहोत. म्हणजे रानडे सरांना आज तुमच्या वतीने भेटल्याचा आनंद आज मला इथे होतोय. तर या कहाणी आज आपण नवीन पिढीसमोर किंवा सगळ्या रसिकांच्या समोर आज मांडलेल्या आहेत. तर आणि छक्कड हा जो प्रकार आहे किंवा तुम्ही आज सुरुवातीला जी रचना सादर केली त्या खरंच अविस्मरणीय अशा आहेत सगळ्या रचना. तेव्हा मला असं वाटतं की या आपल्या पॉडकास्टमधनं एकाला जरी स्फूर्ती मिळाली की मला अशा पद्धतीचं एक निस्पृह आणि निर्व्याज आनंद देणारं गाणं मला करायचं आहे, बरोबर, तर मला असं वाटतं आपण तिथे सफल झालो असं मला वाटतंय. त्यामुळे आज तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. आणि एका नवीन कलाकाराच्या बरोबर आपण पुढच्या एका पॉडकास्टमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.